गौऱ्यान आणि श्रेयसने ते ग्रीन नेट पकडलं ना आणि पाटील आता पाडतले ते बघा. तर आता अजून एक माणूस वाढवलं ताई इला ते का किसूक बसवलं नाही तर काही एवढ्या लवकर किसून होऊचे नाही एकट्या माणसं. असं पाणी सुटतं ना म्हणजे साखरेचं पाक तो. अच्छा म्हणजे साखरेचा पाक तयार होतो का? आता ह्यो शाप पूर्ण आठ टाक होय. सुकापर्यंत करता बघ खाऊन बघ बरं आलो. आणि वाय साखर होई साखर होय. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत आवळ्याचं मुरांबो. आणि त्यासाठी आम्ही आता पहिले जाताना आवळे आणू आणि आवळे घेऊन येऊन नंतर मग घरी येऊन त्याचं मुरांबो बनवायचो. तर चला आता आपण जाऊया आवळे आणू आणि नंतर आवळ्याचं मुरांबो बनवूया. आवळे म्हणजे ते आमच्याकडे त्याला भट आवळे बोलतात. ते आता आम्ही जातो आचऱ्यात पेट्रोल पंपावर आणि तिथून आणतलो. तिथे ते भेटतात पण झाडावरचे काढूनच आणायचे आहेत. चला तर मित्रांनो, आम्ही आता इला आवळे नेऊ. ज्या आवळ्याचं आपल्या मुरांबा बनवतो ते आवळे आम्ही आता इथून घेऊन जातो झाडावरचे काढून. इथे पेट्रोल पंप आचऱ्याचो आणि त्याच्या इथे समोरच आम्ही ते आता आवळे नेऊ केलं. ते आवळे वगैरे भेटतात ते इथे आपल्या ओळखीचे आहेत, त्यांच्याकडून आपण आवळे घेऊन जाऊया. चला तर थोड्या वेळ आतमध्ये जाऊया कारण ते लोक असत आतमध्ये. चला जाऊया. श्रेयस पण माझ्यासोबत. मित्रांनो, मिलिंद पाटील साहेब आहेत इथले साहेब. आमका आवळे हवे आहेत असत ना. किती आपल्या जास्त नाही, मुरांबा करतो 1 किलो बस भेटतील ना. कसे किलो? 50 रुपये. 50 रुपये किलो ना. चला खैल्या आवळ्याच्या काढूया. तू वाटलं मग काढूनच नेवचे आहेत माका, धन्यवाद. काढलेले नको. धरून आणते का? धरून आण, धरून आण. आता आवळे काढूया. हा. खायच्या बाजूक जाऊया? ह्या बाजूक बागेत का ह्या बाजूक? या बाजूक जाऊया, या बाजूक जाऊया, त्या बाजूक खैदेव एकठेले जवळ गावतील ते काढूचे आहेत. बाजूक आवळे आतापचे आवळे असतात. हा, आवळे तुम्ही विकतात पण ना. तो विकतो. हा म्हणजे कोणाक हवे असतील तर आचऱ्याचं पेट्रोल पंप तिथून येऊन घेऊन जायचे आवळे. बरोबर. बरोबर. आवळे, केळी, नारळ, मस्त organic सुपारी आवळे. काय स्वस्त आणि मस्त हा, organic आणि आवळे. ऑर्गॅनिक, काही केमिकल नाही. सेंद्रिय. तुम्ही सेंद्रिय सगळं घेऊन जाऊ शकता. सुपाऱ्या पण भेटतात ना. सुपारी मिळतात, नारळ मिळतात, आवळे मिळतात, केळी मिळतात, कनियाळी केळी, कनियाळी म्हणजे छोटी आपली इलायची. इलायची. ओके, मग तुमचा नंबर देवा ना. 94 23 83 34 85. ओके, दम देऊन नंबर देतात. काठी बिठी घेतल्याने हा. चला आता आपण आवळे काढूया आधी. ठीक आहे. ह्या बागेतले आवळे काढूया ना. चला आधी ह्या बाजूक असत काय बघूया. असतं ते 100%. हे बघा इथे सुपारीची पण झाडं आहेत. हे बघा, सुपारी पण कोणाक हवे असतील तर नक्की पाटलांका फोन करा. हा, परत मिरी, बुश मिरी. हा म्हणजे मिरीच ती. हा म्हणजे काळी मिरी ना. हा, मिरी पण कोणाक हवी असतील ना तरी बघा. कसली म्हणतात हे का? बुशमिरी. ही म्हणजे बुशमिरी म्हणजे ही जमिनीवर जाणार नाही, तर लोक झाडावर लावतात ना. हा हा, हे जमिनीवरची मिरी ना. बुश मिरी. बुशमिरी हे बघा, ही सगळी मिरयाचीच झाडं लावलेली आहे. बघा, मिरयाचीच वेली. एक बुश मिरी म्हणतात ना. हे जायफळ. बराच हा काय काय हो. चला जायफळा पण बघूया, धरली आहेत ती. हा हा, असत असत. हे बघा छोटी जायफळ. बाबू बघितलं, हे जायफळाचं झाड. हा, श्रेयसला पण दाखवून ठेवते. आता इला बागेत फिर्या यांच्या. ही केळी ना इलायची. हे बघ जायफळ पण होत. बाकी सविस्तर एक व्हिडिओ आपण नंतर बनवूया सगळ्याचो. बरोबर. आणि त्या साईडला काय ते आता हे लावतात ना आपले अननस ना. नाही, अननस तिकडे वरती जाऊ जाऊ. शेवगा, मुरंग. परत शेवगा. हा. ओके, म्हणजे याचं आपण वेगळं बनवूया एक व्हिडिओ. हा काय. आता पहिले आवळे काढूया. आम्हाला आवळ्याचं मुरांबो करूचो. हा, चला. मित्रांनो, ह्या आवळ्यांच्या झाडांवर कायच दिसणार नाही. त्या बाजूच्या आहेत ना.
पहिले काढूया मग. परत परत जरा सुरुवात आता हे परत धराक सुरुवात होतं छोटे छोटे. आपण दुसऱ्या साईडला जाऊया. गौऱ्या का असत थंय चल आवळे काढूया ते त्या साईडचे जाऊन. चला तर बघा पाणी वगैरे सोडून ठेवलेला माडांका. मस्त एकदम थंड वाटतं होय एकदम. तर आपण आता ह्या झाडाचे आवळे काढतलो ना. बघा आवळे भरपूर आहेत. आता असे दिसत नाहीत पण असंच आवळे आता काढून दाखवतो डायरेक्ट. नॅचरल म्हणजे हे आता गौरव आवळे काढतात. organic झाड आहे. हा एकदम ना एका काहीच केमिकल नाही वापर. कसलाच केमिकल फवारणी नाही, खत नाही, अच्छा काय नाही, काय नाही एकदम ऑर्गॅनिक. एकदम ऑर्गॅनिक. म्हणजे आपल्या प्युअर आवळे भेटतात. आवळू आवळू जो म्हणतो तो असो हे बघ, दाखवा. हो प्युअर आवळू. हा ह्यो आवळो प्युअर आहे. आता ह्यो पडलेलो हा म्हणतो थोडस हे झालं. डॅमेज हा डॅमेज झालं. पण आता आपण काढलं तर ते एकदम चांगले असतले. तर बघूया आता आपण पहिला काढूया. गौरव आपल्या काढून देतो आवळे आणि आपण नंतर घेऊन जायचं. चला गौऱ्यान आणि श्रेयसने ते ग्रीन नेट पकडलं ना आणि पाटील आता पाडतले ते बघा. हलवून पडतो. असं पेसात बिसात तर भीती ना. हे बघा पडतात आवळे. हे बघा हलवा तुम्ही. बाबू सारखं पकडा. तर आवळे काढून झाले आता निवडतात. आणि काय नाही बघलं हे बघा. हे बघा आवळे. हे बघा आवळे आता असे आवळे काढून झालेत आपले. आता आपण घरी न्यायचा आणि त्याचं मुरांबो करायचो. काय मुरांबो. मुरांबो बरोबर. ओके बस चल बंद कर. तर मित्रांनो हे एवढे आवळे आम्ही आता घेऊन जातलो. पाटील थँक्यू हा काढून दिल्याबद्दल. गौऱ्या थँक्यू हां. चला आता जातो आणि त्याचा मुरांबो करतो. साखर पण नेऊची. चल काय खाऊन बघतो. जो खाऊन बघतो बरं हा. चला मित्रांनो आधी ते आवळे हे बघा. हे आवळे आणलं बघा. हे आवळे आता आपण किसून घ्यायचे ना. हो किसून घ्यायचे आणि मग त्याच्यात काय काय टाकायचा. साखर आणि वेलची. साखर आणि वेलची. हे आता 1 किलो आवळे आणलंय मी. हो. 50 रुपये किलो. धुवून घेतलेले आहे चांगले. हा धुवून वगैरे घेतलं ना. हा 1 किलो आवळे आणलं. त्याच्यात आता मुरांब्यासाठी साखर आणि थोडीशी वेलची. वेलची टाकायची ना. 1 किलो जर आवळे असेल तर अर्धा किलो साखर. 1 किलो आवळ्यात अर्धा किलो साखर टाकायची. ओके तर आता पहिला किसून घेऊया ना. बारीक किसून घ्यायचा. जाड्या बाजून किसतं काय बारीक बाजून. तुमका जसं जाड बारीकच असेल घे जास्त जाड नको घेऊ. सृष्टी आधी किसून घेता. त्याच्यानंतर त्याची बाकीची पुढचा जी काय प्रोसिजर आहे ती करूया. व्यवस्थित धुवून वगैरे घेता. हे मी काल मी झाडावरसूनच डायरेक्ट काढून आणलं. गावठी आवळे होते. गावठी आहेत ते. विलायती असे ना. मेन म्हणजे हे ह्या ज्या आवळ्याचं झाड आहे ना, ज्या काढलं ना ते कुठच्याच प्रकारचं खत वापरणार नाही किंवा असं केमिकल वगैरे काय नाही. सगळे किसूचे लागतील ना. हो खूपच वेळ होतो. तर आता अजून एक माणूस वाढवलं ताईला.
ते काव किसूक बसवलं नाही तर काय एवढ्या लवकर किसून होऊचे नाही एकट्या माणसात. 1 किलो पण ते उशीर जातं किसूक. अशी किसूनीची बी राहता ना टाईम पटापट किसल्या गो. तुमच्या तिकडे सवय आहे ती. हॉटेलवरची सवय आली. आवळे काय बनवलं? लोणचा. आवळ्याचा लोणचा बनवता हे? मग कधी बनवूया? परत घेऊन येईन मी, आपण बनवूया. काय? हे आम्ही मुरांबो करतो आता. कपडे काढून ना. आता आपले आवळे किसून झाले होय ना गो पुरे. हे बघ मस्त आहे की बारीक बारीक किसल्याने दोघांनी. यांका वाईज अधिक अधिक खाऊ देऊ काय. आता आता इथं काय करायचा? शिजवायचे ना साखर बिकर घालून. ओके ओके बरं. आता ताई पण हिला समज किसूक लागला. ताईक भारी सवय हलवा बिलवा खतरनाक करता. तर आता बाकीची तयारी करतात. साखर किती घेतलं गो? अर्धा किलो. तो पाव किलोचो आहे ना. आणि एक घालचं नाही. हा आणि 1 किलो घालतो तर पाव किलोचा पेलो आहे. पाव किलो साखर बसता याच्यात. असे बारीक करून घेतलं. पाणी नको टाकू. नाही पाणी सुटताला ना ते का. मुजलंही सुटत का. आता तिच्या साखर घालून ढवळू काय काय असं हाती. अच्छा मग आता साखर घालून हातीन ढवळून घे. एकच कामाक लावल्या तिने. नंदन आणि भाऊजाई मिळून करतात मुरांबो. चांगला मळू आहे ना ते पण घाल का. पुरा का कमी होय साखर? मग घालून ती चरचरीत लागते. आधीच घातलं असतं. थोडीशी घाल अजून. अर्धा किलो आणि वर 100 ग्रॅम. बस. नंतर घातले ना मग ते चरचरीत लागतं. आता मळून घेतलं ना मिक्स करायचा. पूर्ण या मिक्स करून घ्यायचं आहे बघा. पाणी नको. गॅसवर ठेवल्या ना मंद आचेवर. ताटली ठेव बाई. वाईस वगैरे ताटली ठेवायची आणि नंतर मग थोडीशी साखर हे झाले की तर ढवळायचा ना. पाणी येतं तर आटेपर्यंत ढवळायचा. कारण काढायचा ना. पाणी सुटलं सुटला असा ढवळीत राहायचा. आळला म्हणजे वाईट सुटला. अधून मधून ढवळीत राहा ना. आळला भरपूर आळला ग. तो भरलेलो होतो.
लागू देता नाही म्हणजे डसता असं पाणी सुटतं ना. म्हणजे साखरेचं पाक तो अच्छा म्हणजे साखरेचा पाक तयार होतो का? आता ह्यो तशा पूर्ण पाक टाकूय सुकापर्यंत ह्या करायचा ना. जाऊ होय असून पूर्ण तो गोल फिरवून हा. हा तोपर्यंत ढवळीत राहा म्हणजे गॅसवर ठेवायचं हा पूर्ण गोळ होतं ढवळून. थोडं थोडं ढवळायचं. अच्छा मित्रांनो आता जर सुकत येला चांगलं मस्त झालं बघा. अजून पाहिजे हो ना. साखर कमी पडली काय नाही ना. आवडतो आवाळतो ना अजून. आता वेलची घालतो ना. हो पाणी रवतं नाही पाणी नाही जास्त. नाही ना पाणी नाही ना सुकला. आता त्याच्यात वेलची घाल. किती घेतात वेलची? आता ही बघा, एवढी आपली 20 रुपयाची आणल्यात. घालू पाहिजे एवढी लावा पहिला. कुठून घालू बाई ना. हो बारीक करतो मित्रांनो आता अशी वेलचीची पूड करून घेतलं आणि ती आता टाकायची ना. आधी पण टाकले तरी चालतं ना आणि शेवट टाकले तरी. टाकली तरी चालेल. चांगले ढवळायचे का झालं. आणि साधारण 20 रुपयाची वेलची घेतलं ना. हळू हळू खय्याक खय्याक नको करू. व्यवस्थित ढवळून घ्यायचे. आता झालं ना रेडी. हो. तर मित्रांनो पाणी काय झालं आता. तर मित्रांनो आपलं आता मुरांबो आवळ्याचो रेडी झालो ना. आता पाणी वगैरे आटलं ना त्याच्यातलं. खाली नाही ना पाणी. नाही नाही ना. पाणी आटलंय बघा. मस्त आहे की मुरांबो रेडी झालो. थोडस ओलं रवलं तरी चालतं. हा, बघू टेस्ट करून बघू वायच असं व्हायचं रे हातीला थांब थांब. डिश मधून. टेस्ट करून बघता श्रेयस. थांब गरम आहे. गरम हा जीभ एक चिकटात. पकडून ठेवते ते. वायच असं घेऊन बघ वायच थेंब करता बघ खाऊन बघ. बरं आलो. बरोबर झालं. आणि वाय साखर होई. हो आम्हाला एक साखर होती. ते इचो आहे हो. वाय साखर होई होते म्हणतात. तर आपलं मुरांबो रेडी झालो. पण भाकरी विक्री बरोबर खाऊ पण मस्त आहे एकदम. बरोबर तोंडाक चव येता ना त्याने. हो बघा मित्रांनो मस्त झालो. पाहिजे तर साखर घालू शकता अजून. आम्ही घातलो त्याच्यात तरी बरं झालो. तर तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. आणि हे व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा.